सह्यावलोकन. सह्याद्रीच्या कुशीतून उगम पावणाऱ्या नदीमुळे निसर्ग कसा फुलतो, संस्कृती कशी बहरते याचे अवलोकन करण्याचा छोटासा प्रयत्न. ठाणे जिल्ह्यातील काळू नदीने प्राचीन काळापासून कल्याण ते नाणेघाट या व्यापारी मार्गाला सांभाळले आणि माणसांच्या विकासाला चालना दिली. पण आता हा मार्ग विस्मृतीत गेला आहे. या मार्गाच्या खाणाखुणा शोधत सायकलवरून प्रवास करायचा आणि शोधायचं काही सापडतं का. 4 दिवसात फक्त 100 किलोमीटरचा निवांत प्रवास. त्यामुळे मी पण येणार असे सांगणारे किमान 20 जण होते. पण आज प्रवास सुरू केला फक्त 4 जणांनी. उल्हास खाडी किनाऱ्यावरच्या कचऱ्याच्या डोंगर रांगा मागे टाकल्या आणि आम्ही निघालो अटाळीच्या दिशेने. उल्हास खाडीतलं हे शेवटचं बंदर. याच ठिकाणी काळू खाडी उल्हास खाडीला येऊन मिळते. मध्ययुगात पश्चिमेकडून येणारे बरेच परदेशी प्रवासी अटाळी बंदरात उतरत होते. याच्या अनेक नोंदी आजही शासकीय दफ्तरात पडून आहेत. याच मातीच्या रस्त्यावरून त्यांनी त्यांचा भारतातला प्रवास सुरू केलेला आहे. लवकरच हा रस्ता द्रुतगती महामार्ग होणार आहे. अरबी समुद्रापासून सर्वात आत असलेले कोकणातले बंदर म्हणजे टिटवाळा. शासकीय नोंदीनुसार 20व्या शतकापर्यंत 60 टनाची जहाजे या बंदरात येत होती. पण टिटवाळ्याचं स्थान महात्म्य याहून खूप मोठं आहे. असे काही जलचर आहेत की ज्यांचं प्रजनन हे खाऱ्या पाण्यात होतं किंवा निमखाऱ्या पाण्यात होतं आणि वाढ फक्त गोड्या पाण्यात होते. काळू नदीच्या बाबत ती जागा ही टिटवाळा आहे. ब्रीडिंगची जागा ह्या अत्यंत कमी आहेत, जगभरात फार कमी आहेत. ही जी अत्यंत महत्त्वाची अशी जम्बो किंवा जायंट प्रॉन म्हणतात त्याला, किंवा मराठीमध्ये त्याला पोचा कोलंबी म्हणतात, किंवा त्याचं शास्त्रीय नाव आहे मॅक्रोबॅकियम रोझनबर्गी. आसपासच्या लोकांना पुरून उरेल आणि आणखीन 2 जिल्ह्या 4 जिल्ह्यांना पुरेल एवढं अन्न निर्मिती करणं शक्य आहे. खूप मोठ्या प्रमाणावर परकीय चलन मिळण्यासारख्या गोष्टीसुद्धा त्याच्यामधून निर्माण होऊ शकते. ती जलपर्णी जेव्हा आहे त्यावेळेला तर तिथे आता परिस्थितीच अतिशय वाईट असणार. आज तुम्ही पहिल्यांदा हा विषय विचारात घेतला आहे आणि त्याला लावून धरला आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. निदान त्याचं डॉक्युमेंटेशन, निदान ते जगाच्या समोर येणं, ही फार महत्त्वाची गोष्ट तुम्ही करायला घेतलेली आहे. मोठे रस्ते, गर्दी, शहरं हे सगळं मागे टाकून आडिवलीच्या जंगलातून मडगावच्या गोराईत पोहोचलो. चापर वनपरिक्षेत्रातील मड या गावाच्या हद्दीतील काळू नदीच्या जवळील जे गोरजेश्वर मंदिर आहे, तर त्या भागामध्ये उभे आहोत. इथे येण्याचं कारण असं की या ठिकाणी जो असणारा सुंदर असं हिरवं जे बेट आहे, याचं वैशिष्ट्य असं की हे बारमाही हरित असतं. विशेष करून हा एक पश्चिम घाटाशी जुडलेला भाग आहे. दुसरी बाब अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही शासनाच्या वतीनं कॉरिडॉर आणि कॉरिडॉरमध्ये राखीव वनक्षेत्राची निर्मिती, जे संवर्धन राखीव वनक्षेत्राची निर्मिती होत आहे, तर त्याच्यामध्ये ह्याला गणलं गेलं पाहिजे किंवा यालाही घेतलं पाहिजे. त्यामध्ये आजूबाजूला असणाऱ्या ज्या अभयारण्य जे आहेत, तानसा आहे, तुंगारेश्वर आहे, त्याच्या बाजूला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान असेल, पुढे जाऊन इकडे गेलं तर भीमाशंकर आहे, त्यानंतर आपली कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य आहे. तर ह्या अभयारण्याला जोडणारा हा महत्त्वाचा दुवा आहे. जसं रोहिदासने आता सांगितलं, गोरजेश्वर महादेव मंदिराच्या पायऱ्यांवरतीच आपण बसलेलो आहोत आणि त्याने सांगितल्याप्रमाणे बेटावरतीच मंदिर आहे. ह्या बेटाला जर संवर्धित करता आलं, संरक्षित करता आलं, तर तिथले जीव, तिथली इकोसिस्टम आपल्याला जतन करताच येईल, जोपासता येईलच. पण त्याचसोबत आजूबाजूला जी गावं आहेत, त्यातले जे युवक आहेत, ज्यांना आज स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी भिवंडी, पडघा, अगदी मुंबईपर्यंत जावं लागतं, तिथे जाणारा जो लोंढा आहे तो आपल्याला थांबवता येईल. आणि सस्टेनेबल इको कन्झर्वेशन त्यासोबतच सस्टेनेबल लाईव्हलीहूड या दोघांची सांगड घालून
इथे काहीतरी नक्कीच करता येईल. त्यासाठी पावलं उचलण्याची गरज आहे आम्हाला, तुम्हाला सर्वांनाच, जेणेकरून हे जे बेट आहे, आजूबाजूचं जे जंगल आहे ते संवर्धित होईल, संरक्षित राहील आणि इथली इकोसिस्टम जास्तीत जास्त सुंदर पद्धतीने डेव्हलप होईल. 128 हेक्टर क्षेत्र असलेलं काळू नदीतील हे विशाल बेट भर उन्हाळ्यात नितळ थंडगार पाणी, तेही रांजण खळग्यात. मग स्नॉर्केलिंग व्हायलाच हवी, पण तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली. इस एक्सपीडिशन के दौरान हम कालू नदी के एक ऐसे मोड़ पर आए जहाँ पे नेचर के एक अद्भुत दृश्य हमारे सामने दिखे. वड़ू और अंबरजे के बीच में एक फॉल्ट लाइन होने की वजह से कालू नदी 2 भागों में विभाजित होती है. इन दोनों जगहों के बीच में कुछ अद्भुत रॉक पूल्स फॉर्मेशंस हुए हैं जो शायद कुछ हज़ारों सालों से बने हुए हैं. उन रॉक पूल्स में इस गर्मियों में ऐसा मौका मिला जहाँ वहाँ हमने जाके स्विमिंग की और स्नॉर्केलिंग भी की. स्नॉर्केलिंग करते समय हमें वहाँ मछलियाँ दिखीं. ये सारा अनुभव लेने के बाद वो ऐसा लगा कि आजू बाजू के गांव के युवाओं के साथ मिलकर हम यहाँ पे पर्यटन कर सकते हैं. लोगों को इन 2 जियोलॉजिकल फॉर्मेशंस का नज़ारा देखने के लिए और अनुभव लेने के लिए यहाँ पे एक उद्योग का निर्माण कर सकते हैं. संरक्षण के साथ साथ यहाँ पे एम्प्लॉयमेंट जनरेशन की बहुत संभावना है यहाँ के आजू बाजू के युवाओं के साथ मिलकर. चिखले गावातील टेकडीवर असलेल्या सतीशिळांना नमस्कार केला आणि वाट थोडीशी वाकडी केली तुंगेश्वर मठातील पुरावशेषांच्या दर्शनासाठी. धोपट मार्ग सोडून नदी पार केली. थोडंसं कठीण होतं, पण जमवलं कसं तरी. मंदिराच्या एका बाजूला ठेवलेल्या शेकडो वर्ष जुन्या मूर्ती पाहून पुढे निघालो. वर्षानुवर्ष बैलगाड्यांच्या चाकोरीने कापलेल्या रस्त्यावरून आजही काही प्रमाणात वर्दळ सुरू आहे. काही रस्ते विस्कळीत झालेत नवीन घातलेल्या कुंपणांमुळे. पुढे मात्र तोच धोपट मार्ग. जागणारा चांदोबा, काही रातवे यांच्यामुळे आम्ही मात्र निर्धास्त झोपलो. गावच्या खरबरीत रस्त्यांवरून बफेलो राईडपेक्षाही वाईट सायकल राईड करत आम्ही पुढे निघालो संगमेश्वरकडे. काळू आणि डोईफोडी या 2 नद्यांच्या सुरेख संगमावर आम्हाला 2 सायकल स्वार येऊन मिळाले. तेच ते आम्ही रस्त्यात जॉईन होतो म्हणणारे. आजूबाजूच्या परिसरापेक्षा 100 मीटर उंचीवर असलेली एक वेगळी विहीर पाहायला आम्ही माळच्या पठारावर पोहोचलो. जेमतेम 12 ते 15 फूट खोल असलेली ही विहीर आणि याच्यातल्या पाण्याची पातळी फक्त 1.5 फूट. पण कितीही पाऊस असो हे पाणी वाढत नाही आणि कितीही दुष्काळ असो हे पाणी कमी होत नाही. हे पाहून झाल्यावर शिरोशीमधला देशमुखांचा वाडा पाहायलाच हवा. या परिसराचे देशमुख
यांच्या वाड्यामध्ये तळघरात एक 25 फूट लांबीचे भुयार आहे. याला लागूनच 2 छोट्या जागा आहेत, कदाचित मूल्यवान गोष्टी ठेवायला. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे असे पुरातन वाडे या व्यापारी मार्गाचा इतिहास सांभाळत आहेत, कदाचित अजून काही वर्ष. सह्याद्रीच्या डोंगर रांगांच्या जवळ जात काळू नदीच्या दिशेने प्रवास सुरू होता, हँडपंपच्या मदतीने. हटकेश्वर मंदिर चासोळे इथल्या विशाल वटवृक्षाला निरोप दिला आणि पुढे निघालो. चढाई करत, सायकल लोटत आडबाजूने हा प्रवास सुरू होता. पण या रस्त्यावर खाण्याची पूर्ण व्यवस्था आहे. आंबे, जांभळं, करवंद. आपल्या आडबाजूच्या या गावात सायकल लोटत नेमकं आलंय कोण, याचं आश्चर्य सगळ्याच लोकांच्या चेहऱ्यावर होतं आणि काहींच्या मनात थोडीशी भीती पण. इथून आम्ही पुढे निघालो एक वेगळी देवराई बघायला. देवराई म्हणजे देवाच्या नावाने राखून ठेवलेलं जंगल असतं. गावातले लोक ते सांभाळतात, श्रद्धेपायी सांभाळलं जातं, पिढ्यानपिढ्या सांभाळलं जातं, म्हणून ती देवराई टिकून राहते. अशा देवराया महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गावाच्या मध्ये, गावाच्या बाजूला अशा आपल्याला आढळतात. पण आज आपण अशा ठिकाणी आलो आहे जिथे गाव देवराईमध्ये आहे. आश्चर्य वाटतं ना, पण ही वस्तुस्थिती आहे. आपण आहोत बनाची वाडी इथे, तालुका मुरबाड, माळशेज घाटाच्या जवळ. या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की हे गावच देवराईमध्ये वसलेलं आहे. या गावामध्ये तुम्हाला उंच मोठे वृक्ष दिसतील, बरेचसे वावळा, बेडा आणि अशा प्रकारचे, आणि त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात मधाची पोळी दिसतील. गावाचे लोक याला देवाची पोळी म्हणतात आणि त्यामुळे ही पोळी काढली जात नाही, त्यातनं मध काढला जात नाही. ही देवराई हे ठिकाण महत्त्वाचं आहे की इथे गावात लोकांनी पिढ्यानपिढ्या केवळ श्रद्धेपायी ही मधमाशांची पोळी जपून ठेवली आहे आणि त्यामुळे मधमाशांचं संवर्धन होतं, संरक्षण त्यांना मिळतं आणि त्यामुळे इथल्या आजूबाजूच्या पर्यावरणाचा समतोल राखण्यामध्ये मदत निर्माण होते. आता प्रवासाचा शेवटचा टप्पा सुरू झाला होता आणि तो होता नाणेघाटाकडे. काही सापडतं का, या प्रश्नाचं उत्तर शोधायला निघालेले आम्ही आता एक वेगळ्याच प्रश्नामध्ये अडकलो होतो. कचऱ्याचे डोंगर करणारे, शहरात राहणारे आणि इथे डोंगरदऱ्यात राहून निसर्ग सांभाळणारे, याच्यातला खरा सुजाण नागरिक कोण?